नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. पावाच्या किमतीबाबतचा संभ्रम दूर झाला असून पाव राज्यभरात 5 रुपयांनाच मिळणार हे आता निश्चित झाले आहे. ऑल गोवा बेकर्स संघटनेने तसा निर्णय जाहीर केला आहे. विशेष म्हणजे संघटनेत असलेली फूट शमली असल्याने हा राज्यव्यापी निर्णय घेण्यात आला आहे. कोविड महामारीच्या काळात बंद असलेली कदमची गोवा ते शिर्डी बस सेवा 13 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. ही बस मडगाव, पणजी, पुणे ते शिर्डी अशी धावणार आहे. कदमच्या संकेतस्थळावर आरक्षणाची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. त्याशिवाय प्रवासी कदमच्या दूरध्वनी क्रमांकावरही संपर्क साधू शकतात, असे कदमचे मुख्य व्यवस्थापक संजय घाटे यांनी सांगितले आहे. गोव्यात निवडणुकीचे वारे वाहताना दिसत आहे. भाजपचे नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे गोवा दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात अमित शहा हे आढावा घेणार आहेत. येणाऱ्या 14 आणि 15 ऑक्टोबरला अमित शहा गोव्यात असतील, तर त्याआधी 13 ऑक्टोबरला देवेंद्र फडणवीस गोव्यात येतील. तेथे फडणवीस संपूर्ण आढावा घेतील आणि 14 तारखेला अमित शहा यांच्यासोबत गोव्यात बैठक होईल. सिंधुदुर्गातील चिपी विमानतळामुळे गोव्याच्या पर्यटनावर आत्ताच परिणाम संभवत नाही. मात्र गोव्याने आपली पर्यटनविषयक धोरणे बदलली नाहीत आणि पर्यटक फ्रेंडली भूमिका घेतली नाही तर भविष्यात ही निश्चितच धोक्याची घंटा ठरणार आहे, असे मत राज्यातील पर्यटन उद्योग क्षेत्रातून व्यक्त केले जात आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.